नमस्कार, मी सोहन जयस्वाल। सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे। आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे, आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर वाहिनीच्या टॉप 10 हेडलाईन्स। मला जेलमध्ये टाकण्यासाठी जाळ टाकलं होतं पण विरोधक यशस्वी होऊ शकले नाहीत, असे मोठे वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरं तर नाव न घेता काँग्रेसवरच टीका केली आहे। महाराष्ट्रात मध्यावधी निवडणूक नाही तर राष्ट्रपतीला राजवट लागू होण्याची शक्यता, जयंत पाटील यांचा दावा। वकिलाच्या गणवेशात केलेले आंदोलन बवडे, सदावर्ते यांचे सलग 2 वर्ष निलंबित। सावरकरांची मनहानी नको, महाविकास आघाडीचे पालक शरद पवार यांचा काँग्रेसला सल्ला। राज्यातील सत्तांतर भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशावरूनच झालं। आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची खोचक टीका। तानाजी सावंत यांच्या वक्तव्यानंतर हेराफेरी चित्रपटाची आठवण येत असल्याचा लगावला टोला। मंगळा येथील नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेले रामचंद्र सेवू राठोड वय 47 यांनी अज्ञात कारणावरून रात्रीच्या 4:30 साहाय्याने गळफास घेऊन केली आत्महत्या। मंगळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल। रमजान ईद अगोदरच ईदग्राह मैदानाचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे, आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पालिका प्रशासनाला सूचना। लांब पल्ल्याच्या आणि भुयार रेल्वे मार्ग सुरू करा, पंढरपुरी चारकांचे रेल्वे पथकाच्या अधिकाऱ्याकडे मागणी। जनावरांच्या गोठ्या शेजारी असलेल्या गवताचा बाज पेटवल्याने गोठ्याला आग लागून 90,000 3 जनावरे जळून मृत्युमुखी पडल्याची घटना देगाव तालुका पोलीस येथे घडली आहे।